नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 9वी यामध्ये आज आपण प्रकरण 3 त्रिकोण याचा अभ्यास करणार आहोत। या प्रकरणामध्ये आपल्याला त्रिकोणाचे गुणधर्म, त्रिकोणाचा बाह्यकोन याची माहिती घ्यायची आहे। पहा, सुरुवात करणार आहोत आपण। सुरुवातीला एक मी कृती करून पाहतोय, त्या कृतीमध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टी जाणवतात हे आपण पाहायचं आहे। पहा, मी फळ्यावरती त्रिकोण PQR काढलेला आहे आणि R जो किरण आहे तो तसाच पुढे वाढवलेला आहे आणि त्याच्यामुळे मला त्या ठिकाणी एक बाह्यकोन तयार झालेला पाहायला मिळतो। तर या बाह्यकोनासंदर्भात आपण जर माप घेतलं तर कोन P आणि कोन Q यांचं जर माप पाहिलं तर ते कोन PRT एवढं येतं। हे आपल्याला सहजपणे कोन मापकाच्या सहाय्याने सिद्ध करता येतं। याचाच आधार घेऊन आपण त्रिकोणाचं जे प्रमेय आहे, त्रिकोणाच्या बाह्यकोनाचे प्रमेय किंवा त्यालाच त्रिकोणाच्या दूरस्थ अंतरकोनाचे प्रमेय म्हणतात, ते आपण आज पाहणार आहोत। पहा, त्रिकोणाच्या दूरस्थ अंतरकोनाचे प्रमेय। त्रिकोणाच्या बाह्यकोनाचे माप हे त्याच्या दूरस्थ अंतरकोनांच्या मापांच्या बेरजे इतके असते। सुरुवातीला आपल्याला दूरस्थ अंतरकोन म्हणजे काय हे लक्षात आलं पाहिजे। दूरस्थ म्हणजे काय तर जवळचा सोडून, मग कोन PRS याच्या जवळचा कोन R आहे तो सोडून इतरत्र जे त्रिकोणाचे दोन कोन आहेत म्हणजे कोन P आणि कोन Q हे त्याचे दूरस्थ अंतरकोन आहेत। यावरून आपल्याला पक्ष लिहिता येईल त्रिकोण PQRS या त्रिकोणाचा कोन PRS हा बाह्यकोन आहे। मग साध्य काय करायचं तर कोन PRSचं माप म्हणजे कोन PRS बरोबर कोन PQR अधिक कोन QPR। सिद्धता, त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते हे आपल्याला माहिती आहे, त्यामुळे ते विधान आपण लिहून घेऊयात। त्रिकोण PQR अधिक कोन QPR अधिक कोन PRQ बरोबर 180 अंश, याला आपण विधान 1 म्हणूया। पहा, त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांच्या बेरजेचा गुणधर्म घेतलाय। दुसरा, कोन PRQ अधिक कोन PRS बरोबर 180 अंश। कारण काय असेल बरं? अगदी बरोबर, तर हे रेषीय जोडीतील कोन आहेत। हे कोन कसे आहेत? रेषीय जोडीतील कोन, याला मी विधान 2 म्हणतोय। आता विधान 1 आणि विधान 2 यांचा विचार करता उजवी बाजू समान, त्यामुळे डावी बाजू समान, म्हणून कोन PQR अधिक कोन QPR अधिक कोन PRQ बरोबर कोन PRQ अधिक कोन PRS। आता दोन्ही बाजूचे जे त्या ठिकाणी असणारे जे कोन आहेत, कोन PRQ जे आहेत हे दोन्ही बाजूला समान आलेले आहेत, ते एकमेकांना निघून जातील आणि त्यामुळे कोन PQR अधिक कोन QPR बरोबर कोन PRS। कारण PRQचा आपण त्या ठिकाणी लोप केलेला आहे, ते निघून गेलेले आहेत आणि यावरून त्रिकोणाच्या बाह्यकोनाचे माप हे त्याच्या दूरस्थ अंतरकोनांच्या मापांच्या बेरजे इतके असते। अशा पद्धतीने आपण त्रिकोणाच्या बाह्यकोनाचं प्रमेय जे आहे ते सहजपणे सिद्ध करू शकतो आणि त्याला आपण 2 गुणधर्म वापरलेले आहेत। एक म्हणजे रेषीय जोडीतील कोन आणि दुसरं म्हणजेच त्रिकोणाच्या कोनांच्या मापांची बेरीज। ही गोष्ट या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायची आहे। आता आपण त्रिकोणाच्या बाह्यकोनाचे प्रमेय जे आहे त्या संदर्भात काही गुणधर्म तयार होतात ते पाहूयात। पहा, जर A आणि B या दोन संख्यांची बेरीज A अधिक B असेल तर साहजिक आहे की ती A अधिक B ही जी बेरीज आलेली आहे ती A पेक्षा सुद्धा मोठी असेल आणि B पेक्षा सुद्धा मोठी असेल। याचा उपयोग करून आपल्याला त्रिकोणाच्या बाह्यकोनाचे गुणधर्म मिळतात। अतिशय सोपं आहे। पहा, म्हणजेच काय तर त्या ठिकाणी काय केलेलं आहे तर त्रिकोण PQR मध्ये कोन PRS हा बाह्यकोन आहे आणि आपण पाहिलेल्या बाह्यकोनांच्या मापांची बेरीज ही दूरस्थ अंतरकोनांच्या मापांच्या बेरजे इतकी असते आणि त्यामुळेच साहजिकच कोन PRS जो आहे हा कोन P पेक्षा मोठा असणार आहे किंवा कोन PRS हा कोन Q पेक्षा सुद्धा मोठा असणार आहे। म्हणजे त्रिकोणाचा बाह्यकोन हा त्याच्या प्रत्येक दूरस्थ अंतरकोनापेक्षा मोठा असतो, हे आपल्याला लक्षात येते आणि त्यावरून त्रिकोणाचा बाह्यकोन हा त्याच्या प्रत्येक दूरस्थ अंतरकोनापेक्षा मोठा असणे साहजिक आहे। म्हणजेच बाह्यकोनाचे माप हे दूरस्थ अंतरकोनांच्या मापांच्या बेरजे इतके असल्यामुळे त्या ठिकाणी त्रिकोणाचा बाह्यकोन हा त्याच्या प्रत्येक दूरस्थ अंतरकोनापेक्षा मोठा आहे हे लक्षात येते। आता आपण काही उदाहरणे पाहूयात। उदाहरण 1 घेऊयात। उदाहरणं खूप सोपी आहेत, फक्त आपल्याला त्याचा गुणधर्मांचा वापर त्या ठिकाणी योग्य प्रकारे करता आला पाहिजे। एका त्रिकोणाच्या कोनांच्या मापांचे गुणोत्तर 5, 6, 7 आहे
तर त्या सर्व कोनांची मापे काढा. आता आपल्याला माहिती आहे त्रिकोणाला 3 कोन असतात. 3 कोनांच्या मापांची बेरीज दिलेली आहे, पण या ठिकाणी गुणोत्तर दिलेले आहे. त्यामुळे त्यासाठी आपण एक स्थिरांक घेऊया की ज्याला आपण x मानू, आणि x हा स्थिरांक घेतला की त्रिकोणाचे कोन कोणकोणते होणार आहेत? 5x, 6x आणि 7x. आता आपल्याला गुणधर्म वापरायचा आहे. त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज किती असते? 180 अंश. म्हणून 5x अधिक 6x अधिक 7x बरोबर त्या ठिकाणी येणार आहे किती? 180 अंश. पहा, 5x अधिक 6x अधिक 7x बरोबर 180 अंश. या सर्वांची बेरीज करूया. किती येईल? 5 अधिक 6 11 अधिक 7 18, म्हणजेच 18x बरोबर 180 अंश. आता 18 आणि x यामध्ये गुणाकाराची क्रिया आहे, त्यामुळे 18 उजव्या बाजूला जाताना भागाकाराच्या क्रियेमध्ये जातील आणि त्यावरून आपणास त्या ठिकाणी x ची किंमत मिळेल. म्हणून x बरोबर 180 भागिले 18 आणि भागाकार घालवल्यानंतर आपल्याला उत्तर मिळणार आहे x बरोबर 10. पहा, या ठिकाणी फक्त स्थिरांक मिळालेला आहे, कोनांचं माप मिळालेलं नाही. x ची किंमत मिळाली असल्यामुळे आता मात्र आपण सर्व कोनांची मापे लिहू शकतो. पहिल्या कोनाचं माप किती आहे? 5x, म्हणून 5 गुणिले 10 बरोबर 50 अंश. दुसऱ्या कोनाचं माप आहे 6x बरोबर 6 गुणिले 10 बरोबर 60 अंश. आणि तिसऱ्या कोनाचं माप आहे 7x, म्हणून 7 गुणिले 10 बरोबर 70 अंश. प्रत्येक ठिकाणी आपण x ची किंमत टाकलेली आहे आणि यावरून आपल्याला जो त्रिकोण आहे त्या त्रिकोणाच्या कोनांची मापे मिळालेली आहेत: 50 अंश, 60 अंश व 70 अंश. अशा प्रकारे आपण सहजपणे हे उदाहरण सोडवतो. उदाहरण क्रमांक 2 घेऊया. तेही अतिशय सोपं आहे. पहा, आकृती किचकट वाटते, पण जर तुम्ही बारकाईने निरीक्षण केलं तर आपल्याला आपल्या गुणधर्मांचा त्या ठिकाणी सहजपणे वापर करता येणार आहे. आकृतीचे निरीक्षण करून कोन PRS व कोन RTS यांची मापे काढा. पण आकृतीचं नीट निरीक्षण केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी 2 त्रिकोण दिसत आहेत. त्रिकोण PQR मध्ये जर आपण सुरुवातीला विचार केला तर त्रिकोण PQRS चा कोन PRS हा बाह्य कोन आहे, आणि म्हणून कोन PRS बरोबर कोन PQR अधिक कोन QPR दूरस्थ आंतरकोनांच्या प्रमेयानुसार. आणि हे दूरस्थ आंतरकोन त्या ठिकाणी आकृतीत दिलेले आहेत, त्यांची मापे आपण लिहूयात. म्हणून कोन PRS बरोबर 40 अंश अधिक 30 अंश बरोबर 70 अंश. म्हणून कोन PRS चा आपल्याला त्या ठिकाणी माप मिळालेले आहे 70 अंश. आता त्रिकोण RTS मध्ये पहा, आकृती तिथे नीट निरीक्षण करा. त्रिकोण RTS मध्ये तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश. म्हणून कोन TRS अधिक कोन RTS अधिक कोन TSR बरोबर 180 अंश. आता या ठिकाणी 2 कोनांची मापे आपल्याला माहीत आहेत, त्यांची मापे आपण त्या विधानामध्ये लिहूयात. पहा, कोन TRS आपण आत्ताच कोन TRS त्या ठिकाणी 70 अंश अधिक कोन RTS आपल्याला काढायचा आहे अधिक कोन TSR बरोबर 20 अंश बरोबर 180 अंश. 70 अंश आणि 20 अंश यांची आपण त्या ठिकाणी बेरीज करूयात. म्हणून कोन RTS अधिक 70 अंश अधिक 20 अंश बरोबर 180 अंश. म्हणून कोन RTS बरोबर इकडे 90 जे आहे ते 90 70 अधिक 20 अंश बरोबर 90 अंश होतील. हे 90 अंश इकडे बेरजेमध्ये आहेत, उजव्या बाजूला जाताना मात्र ते वजा होतील. म्हणून कोन RTS बरोबर 180 वजा 90 अंश, म्हणजेच आपल्याला उत्तर मिळालेले आहे त्या ठिकाणी 90 अंश. अशा प्रकारे तुम्ही सराव संच 3.1 हा पूर्णपणे सोडवायचा आहे. धन्यवाद.